सर्वांना नमस्कार। फक्त शिक्षण या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत। मित्रांनो, ऑलिम्पिक पदक विजेते यांची माहिती बघत असताना आपण या व्हिडिओमध्ये सुशील कुमार सोलंकी यांच्याविषयी माहिती बघणार आहोत। इतर शास्त्रज्ञ आणि ऑलिम्पिक पदक विजेत्यांची माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बरेचसे व्हिडिओ दिलेले आपण बघू शकता। मित्रांनो, 3 ते 5 मिनिटांमध्ये माहिती दिलेली एका शास्त्रज्ञ किंवा खेळाडूविषयी। तर बघूया आपण सुशील कुमार सोलंकी, ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता 2008 बीजिंग, रौप्य पदक विजेता 2012 लंडन। खेळ आहे कुस्ती। सुशील कुमार सोलंकी यांचा जन्म हरियाणातील बापरोला या गावी 26 मे 1983 रोजी झाला। सुशील कुमार यांचे वडील दिवान सिंग सोलंकी हे MTNL मध्ये वाहन चालक म्हणून कार्यरत होते। आई कमलादेवी या गृहिणी आहेत। त्यांचे वडील व भाऊ हे पहलवान असल्याने त्यांनाही पहलवान होण्याची इच्छा निर्माण झाली। सुशील कुमार यांनी छत्रसाल कुस्तीमध्ये आखाड्यामध्ये वयाच्या केवळ 14व्या वर्षी प्रशिक्षण सुरू केले। या दरम्यान त्यांना भारतीय पहलवान यशवीर रामफळ, अर्जुन पुरस्कार विजेते सतपाल व रेल्वेमधील प्रशिक्षक ज्ञान सिंग यांचे प्रशिक्षण लाभले। सुशील कुमार यांनी 2012 उन्हाळी लंडन ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 66 किलो वजन गटात फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक पटकवले आहे। कुस्ती स्पर्धेत रौप्य पदक जिंकणारे तसेच सलग 2 ऑलिम्पिक खेळात वैयक्तिक पदक जिंकणारे ते प्रथम भारतीय खेळाडू आहेत। सुशील कुमार यांनी 2010 मॉस्को येथे झालेल्या विश्व कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत 66 किलो वजन गटात फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदक पटकवले। तसेच 2008 बीजिंग येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष गटात 66 किलो वजन गटात फ्री स्टाईल कुस्ती स्पर्धेत कझाकिस्तानच्या लिओनिदा स्पिरिदोनोव्हल याला हरवून कांस्य पदक पटकावले। भारतीय नेमबाज अभिनव बिंद्रा यांनी एअर रायफलमध्ये मिळवलेले सुवर्ण पदक तसेच बॉक्सर विजेंद्र कुमार यांनी मिळवलेल्या कांस्य पदकानंतर हे भारतासाठी मिळवलेले बीजिंग स्पर्धेतील 3रे पदक होते। खशाबा जाधव यांनी 1952 हेल्सिंग येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत मिळवलेल्या कांस्य पदकानंतर ऑलिम्पिक कुस्तीतील हे पहिले पदक आहे। जुलै 2009 सुशील कुमार यांना त्यांच्या खेळातील कामगिरीबद्दल राजीव गांधी खेळरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले। मित्रांनो, अगदी प्रेरणा देणारी हे सगळं बघितल्यानंतर नक्कीच एक वेगळं अभिमान वाटतो। याच पद्धतीने आपण अजून काही व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघूया। तोपर्यंत धन्यवाद।